पंचायतीने गावाला टँकर द्वारे पाणी पुरवठा सुरू केला आहे। सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथून जवळच असलेल्या धारल्या या छोट्याशा गावातील ग्रामस्थांना ऐन पावसाळ्याच्या तोंडावर भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याने स्थानिक ग्रामपंचायतीच्या वतीने टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे। धारला हे डोंगरदऱ्यातील छोटेसे गाव आहे, परंतु शासनाच्या विविध योजनांपासून अद्यापही कोसों दूर आहे। यामुळे गावात साधी पाणीपुरवठ्याची योजना सुद्धा कार्यान्वित नसल्याने ग्रामपंचायतीच्या वतीने सार्वजनिक व गावात पाइपलाइन टाकून नळाद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे। या भागात मुळगाचा पाऊस म्हणावा तसा झाला नाही, शिवाय सार्वजनिक विहिरीजवळील खाजगी विहीरधारकांनी ठिबक सिंचनद्वारे आपल्या शेतात अद्रक, कपाशी, मिरची आदी पिकांची लागवड केली आहे। या पिकांना पाणी देण्यासाठी गावाला होत असलेल्या विहिरीमधून पाणी देणे सुरू केल्याने या विहिरीमध्ये शिल्लक पाणी राहत नसल्याने ग्रामपंचायत गावाला करत असलेला पाणीपुरवठा बंद झाला आहे। यामुळे गावात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे। ग्रामस्थांचे होणारे हाल लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने स्वखर्चाने गावात नुकताच टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला असून यामुळे गावकऱ्यांची पिण्याच्या पाण्याची सोय झाली आहे। ऐन पावसाळ्याच्या तोंडावर गावात पाणीटंचाई निर्माण झाल्याने शासनाने गावाला पाणीपुरवठ्याच्या योजनेसाठी मंजुरी देण्याची मागणी सरपंच वंदना डोके, उपसरपंच सुमनबाई नागरे, रफीक देशमुख, शुभम जाधव व इतर ग्रामस्थांनी केली आहे। वृत्तप्रतिनिधी श्रीराम दोशी, घाटनांद्रा।